भाजपाकडून भुजबळांना कुठलीही ऑफर नाही असं स्पष्टीकरण भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलंय. तर भुजबळ हे ओबीसी नेते, जरांगेंच्या वक्तव्यामध्ये तथ्य नाही अशी प्रतिक्रिया गिरीश महाजन यांनी दिली आहे. पक्षाचा अध्यक्ष म्हणून मी अत्यंत जाणीवपूर्वक सांगेल, छगन भुजबळजी यांना कुठलीही ऑफर पक्षाची नाही आणि छगन भुजबळजी पक्षात येण्याकरता आतापर्यंत कुठलीही चर्चा त्यांनी आमच्या नेत्याशी किंवा आमच्याशी केली नाही. या म्हणण्याला काही अर्थ नाही. भुजबळ साहेब सुरुवातीपासून ओबीसीचे कट्टर समर्थक आहेत. पूर्वीच्या काळात ज्यावेळेला मंत्री होते त्यावेळेला त्यांची एक वेगळी संघटना त्या संदर्भात ओबीसींची त्या ठिकाणी होती. म्हणून मला असं वाटतं की या म्हणण्यामध्ये काही फार तथ्य नाही, अर्थ नाही या गोष्टीला.